नमस्कार. सुवर्णास कुक अँड बेक रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण सहज सोप्या पद्धतीने मार्केटसारखं चिकन 65 घरी कसं बनवता येईल ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी चिकन घेतलेलं आहे. अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. मी इथे चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी इथे मीठ घालते 1 चमचा, हळद छोटा चमचा, गरम मसाला छोटे 1.5 चमचे घालते मी, लाल तिखट घेतलेला आहे 1.25 चमचा घालते, ही आलं लसणाची पेस्ट घालते मी, दोन छोटे चमचे आलं लसणाची पेस्ट घेतली आहे मी, एक छोटा लिंबाचा तुकडा घेतलेला आहे त्याचा रस, हे दही घेतले आहे मी 2 मोठे चमचे, हे एक अंड घेतलेलं आहे मी, दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेते मी, हा मैदा आहे 2 चमचे घेते मैदा, हा लाल खाण्याचा रंग आहे तो मी पाव चमचा घेते. तुमच्याकडे पावडर कलर असेल तर तो वापरू शकता किंवा रंग नाही वापरला तरी चालेल. हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि याला अर्धा ते पाऊण तासासाठी मुरण्यासाठी ठेवायचं आहे. अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. आपलं चिकन आता छान मुरलेलं आहे. आता आपण तळण्यासाठी ते घेऊयात. इथं मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आपलं तेल तापलं की त्यामध्ये आपण चिकनचे पीसेस एक एक करून सोडायचे आहेत. चिकनचे पीसेस तेलामध्ये सोडण्याआधी सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे, मगच सोडायचं आहे तेलामध्ये. गॅस मीडियम असावा. लगेच याला पलटायचं नाही आहे, एक बाजू होऊ द्यायची आहे. एक बाजू झालेली आहे आपली. आता याला पलटून घेऊया. मंद गॅसवर भाजायचं आहे, त्यामुळे आपलं चिकन आतून सॉफ्ट होईल, शिजेल, कच्चं राहणार नाही. मध्ये मध्ये हलवायचं आहे.
आपलं चिकन होत आलेलं आहे. आपलं चिकन आता जवळजवळ झालेलं आहे. हे बघा, अगदी मार्केटसारखं छान आपलं चिकन तयार आहे. चिकन 65 आपलं तयार आहे. नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि करून पहा रेसिपी. आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.